नमस्कार, विलेज लाईफ स्टोरीज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आजचा हा स्पेशल व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। या व्हिडिओमध्ये नारळांच्या झावळ्यांपासून झाडू कसा बनवला जातो ते दाखवणार आहे। हे आहे आमच्या घरासमोरील आजूबाजूचा परिसर। खूप आणि त्याचा झाडू बनवायचा बाबा हे काय असतं करायचं असं करायचं असं करायचं असं करायचं चला का बघ आता आम्ही काय काय करतोय ते झाडू बनवतोय। असं झाडू येतंय का बरोबर झाडू चांगला आला का असं वाटतंय बाहेर झाडू दिसते नाही दिसते लाकडं दिसते।